नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण रानातील मशरूमची भाजी कशी बनवायची हे पाहूया। हे बघा, आपण इथे रानातून मशरूम आणलेले आहेत। हे बघा, या प्रकारे असतात हे, आणि हे फुललं की असं होतं। ह्या कळ्या आहेत। ह्या 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता आपण काय करायचं, हे जे मशरूम आहे ह्याच्यावरती अलगद असं सुरीने, हे बघा, अलगद असं आपण वरचं जे, हे बघा, या प्रकारे अलगद असं काढून घ्यायचं आहे। हे बघा, हे काळपट भाग आहे, थोडासा असा कापून घ्यायचा आणि ह्याचे असे मधोमध 2 भाग करायचे आणि या प्रकारे चिरून घ्यायचे। हवे तर आपण असे 4 भागही करू शकता। या प्रकारे आपण बारीक चिरून घेऊया। हे बघा, मशरूम आपण इथे साफ करून बारीक चिरून घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे, कारण की हे लगेच काळपट असं होतं। हे बघा, त्याच्यावरचं जे कवच आहे ते आपण असं काढून घेतलेलं आहे। तुम्हाला जर का ही रानभाजी मिळाली तर एकदा नक्की बनवून बघा, भरपूर अशी गुणकारी आहे। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई छान गरम झाले, त्यामध्ये आपण 2 पळी तेल ओतून घेऊया। तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया। इथे 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, ते टाकूया। छान परतून घेऊया। कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि नरम होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे। आपला कांदा छान नरम झालेला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होईल। छान परतून घेऊया। ह्यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे आपला टोमॅटो लवकर नरम होईल आणि त्याला छान तेल सुटेल। झाकण उघडूया। हे बघा, टोमॅटो आपला छान नरम झालेला आहे। आता आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मशरूम टाकूया। छान परतून घेऊया। इथे आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण ह्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती टाकूया 2 चमचे। परतून घेऊया। पाव चमचा आपण हळद टाकूया।
2 चमचे आपण मालवणी मसाले टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आणि छान एकजीव करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही मशरूमची भाजी बनवून पहा. छान होते आणि चटपटीत होते. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आता आपण ह्यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. झाकण उघडूया. हे बघा, छान आपली मशरूमची रेसिपी तयार झाली आहे. त्यामध्ये आपण खवलेलं ओलं खोबरं टाकूया. कोथिंबीर टाकूया. एकजीव करून घेऊया. रानातल्या मशरूमची रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आजची आपली रानातील मशरूमची भाजी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.